प्रथम पेपरच्या मध्यभागावर एक केंद्रबिंदू घ्या. केंद्रबिंदूवर कंपासाचे टोक ठेवून 7 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ घ्या. वर्तुळावर वरील बाजूस एक बिंदू घ्या. त्यास आपण 1 असे नाव देऊ. बिंदू 1 वर कंपासाचे टोक ठेवून वर्तुळावर 7 सेंटीमीटर त्रिज्येचा कंस काढा. त्यास 2 असे नाव द्या. बिंदू 2 वर कंपासाचे टोक ठेवून वर्तुळावर कंस काढा. त्यास 3 असे नाव द्या. मागील कृतीप्रमाणे बिंदू 3 वर कंपासाचे टोक ठेवून वर्तुळावर कंस काढा. त्या छेदनबिंदूस 4 असे नाव द्या. तसेच बिंदू 4 वर कंपासाचे टोक ठेवून वर्तुळावर कंस काढा. त्यास 5 असे नाव द्या. बिंदू 5 वर कंपासाचे टोक ठेवून वर्तुळावर कंस काढा. त्यास 6 असे नाव द्या. अशा प्रकारे वर्तुळाचे समान 6 भाग झाले. आता आपल्याला वर्तुळाच्या समान 6 भागांचा उपयोग करून 2 समभुज त्रिकोण तयार करावयाचे आहेत. प्रथम बिंदू 1 व बिंदू 3 जोडा. मागील कृतीप्रमाणे बिंदू 3 व 5 जोडा. तसेच बिंदू 1 व बिंदू 5 जोडा. एक समभुज त्रिकोण पूर्ण झाला. दुसऱ्या समभुज त्रिकोणाकरिता कृती पुढील प्रमाणे. आता आकृतीत दाखविल्याप्रमाणे एका समभुज त्रिकोणाचे टोक वरील बाजूस आहे, तर दुसऱ्या समभुज त्रिकोणाचे टोक खालील बाजूस आहे. आता वरील बाजूस टोक असणाऱ्या समभुज त्रिकोणात आपण रंग भरणार आहोत. हे रंग प्रथम श्रेणीचे रंग आहेत. प्रथम आपण तांबडा रंग घेऊ.
यास लाल रंग असेही म्हणतात. आता आपण पिवळा रंग भरू. तसेच तिसऱ्या बाजूस आपण निळा रंग भरू. तांबडा, पिवळा व निळा हे 3 रंग प्रथम श्रेणीचे किंवा प्राथमिक रंग आहेत. यांना मूळ रंग असेही म्हणतात. हे रंग कोणत्याही रंग मिश्रणाने तयार करता येत नाहीत. आता आपण खालील बाजूस टोक असणाऱ्या समभुज त्रिकोणाचा विचार करू. यात आपण कोणत्याही 2 प्रथम श्रेणीच्या रंगांचे मिश्रण करणार आहोत. यात आपण प्रथम तांबडा व पिवळ्या रंगाचे मिश्रण करू. त्यापासून आपल्याला नारंगी हा रंग मिळतो. आता आपण निळा व पिवळा रंग एकत्र करून हिरवा रंग तयार करू. तांबडा व निळा या रंगाच्या मिश्रणाने जांभळा हा रंग तयार होतो. कोणत्याही 2 प्रथम श्रेणीच्या रंग मिश्रणाने द्वितीय श्रेणीचे रंग तयार होतात. ह्या रंगांना दुय्यम रंग असेही म्हणतात. आता आपण विरोधी रंगाचा अभ्यास करणार आहोत. यास पूरक रंग असेही म्हणतात. रंगचक्रात आमनेसामने असणारे रंग हे विरोधी रंग असतात. विविध रंगांमुळे मनात उबदार किंवा थंडपणाचे भाव निर्माण होत असतात. त्यावरून रंगाचे उष्ण रंग व शीत रंग असे प्रकार पडतात.
नारंगी व पिवळा हे रंग उष्ण रंग आहेत. तसेच ह्या रंगांच्या मिश्र रंगांनी तयार होणारे रंग हे सुद्धा उष्ण रंग असतात. हे रंग आग, राग, धोका, उबदार, आक्रमकता इत्यादी भावनेशी संबंधित रंग असतात. निळा व हिरवा हे रंग शीतरंग आहेत. तसेच ह्या रंगांच्या मिश्रणाने तयार होणारे रंग हे शीतरंग असतात. आकाश, पाणी, हिरवळ, शांती इत्यादीशी संबंधित हे रंग असतात.